अंकोला तालुक्यात समुद्राचो जोर वाढलो. 2 घराक धोका, अधिकाऱ्यांच्यान पळवणी. कारवार. अंकोला तालुक्यातल्या हारवाड गावात समुद्राचो जोर दिसान दीस वाढते असून किनारपट्टी वयल्या घराक धोका निर्माण जाल्लो आसा. मुसळधार पावस आणि जोरदार वाऱ्यामुळे मुसळच्या उंच पाळा थेट घरांच्या अंगणापर्यंत येते असतात. समुद्र किनारपट्टीची धूप झाल्यामुळे सतीश हरिकंत्र आणि सुमित्रा हरिकंत्र हेमगेल्या घराक गंभीर धोका निर्माण जाल्लो आसा. खंयच्या वेळार ही घरां समुद्रात व्हान वयची भंय व्यक्त जाती आसा. ह्या कारणान या दोन्ही कुटुंबान घर रिकामी करून सुरक्षीत जाग्यार स्थळांतर करच्याक सुरवात केला. महसूल विभाग आणि ग्रामपंचायत अधिकारी घटनास्थळाचेर तळ ठोकून परिस्थितीचेर सातत्यान लक्ष दिते असून आवश्यक ती खबरदारीची पाऊल उचलते आसात. समुद्राचो जोर कायम आशिल्ल्यान हारवाड गावात भयाचे वातावरण निर्माण जाल्ले आसा. स्थानिकान सरकारान कायमस्वरूपी समुद्र संरक्षण भिंत उबारची आणि इतर गरजेच्या संरक्षण उपाययोजना तात्काळ करची अशी मागणी केली. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन कारवारच्या मादळीत सुरुवात झाला. तुईना थेरपीचा अनुभव घ्या. ही पारंपरिक चीनी मसाज तंत्रज्ञान असून जी प्राचीन उपचारशास्त्र आणि मार्शल आर्टच्या शिस्तीची नैसर्गिक मार्गाने वेदना कमी, पचन सुधार, रोग प्रतिकारक शक्ती वाढवचे आणि मन शरीराच्या संतुलनात सुधारणा करतो. खास उपाय कुंग फू मसाज. मांसपेशी, सांधेदुखी, पाठ, मान, खांदे, पचन समस्या, तणाव, चिंता, अनिद्रा, अस्वस्थ नींद, थकवा आणि मेंदू वेदना अशा अनेक समस्येच्या उपायासाठी भेट द्या. कुंग फू मसाज आणि ट्रेडिशनल चायनीज मेडिसिन सेंटर, ब्राह्मणवाडा, माजाळी, कारवार हिंगा. प्रति शनिवार आणि आयतवार. वेळ सकाळी 10:30 ते 12:30, सांजे 5:30 ते 8:30 पर्यंत उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. राष्ट्रीय महामार्ग 52 भीषण अपघात. KSRTC बसची स्कूटी समोरासमोर धडक बसून 2 युवकांनो जाग्यारच मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना. कारवार. राष्ट्रीय महामार्ग 52 चिक्क मावळी क्रॉसा लागीं कारीक ओव्हरटेक करच्या प्रयत्नात आशिल्ल्या स्कूटीची मुखाल्यानेवच्या KSRTC बसाक समोरासमोर धडक जावन 2 युवकांचो जाग्यारच मृत्यू जाल्ली घटना घडली. दुन्या होबळी हांचो मंजुनाथ वय 27 आणि सुमित वय 18 अशी मृतांची नावं आसात. मेळिल्ल्या म्हायतीनुसार कारवारच्यान सिंधनूरकडे वचून परत KSRTC बस चिक्क मावळी क्रॉसा लागीं पाविल वेळार येल्लापूरच्यान हुबळीच्या दिशेन वयच्या स्कूटी सवारान आपल्या फुडें आशिल्ल्या कारयेक भरधाव वेगात आणि निश्काळजीपणान ओव्हरटेक करचो प्रयत्न केलो. ह्या वेळार स्कूटी चालकाले नियंत्रण सुटिल्ल्यान मुखाल्यानेवच्या KSRTC बसाक धडक दिली. अपघात इतलो भीषण आशिल्लो की स्कूटी वयल्या दोन्ही युवकांन हेल्मेट न घातिल्ल्यान तेमगेल्या माथ्याक गंभीर दुखापत जावन घटनास्थळाचेरच मृत्यू जालो. ह्या धडकेच्या जोरान स्कूटी आणि बसाच्या फुडल्या भागाचे मोठे नुकसान जाल्ले आसा. दरम्यान बसाचे वाहन चालक सुरेश गुब्बेवाड हेमी दिल्ल्या फिर्यादीच्या आधाराचेर मृत स्कूटी चालकाच्या विरोधात भरधाव आणि निष्काळजी वाहन चालवच्या प्रकरणी येल्लापूर पोलीस ठाण्यात गुन्हो नोंद केला.
निवडणुकी पहिले भाजप ॲक्शन मोडात. राज्य बैठकीत संघटन बळकट करच्याचेर फोकस. कारवार. भाजपच्या राज्य कार्यालयात आज प्रदेशाध्यक्ष BY विजेंद्र आणि राज्य सहप्रभारी सुधाकर रेड्डी हेमगेल्या उपस्थितीत राज्य पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. या बैठकीत SIR प्रक्रियेदरम्यान काँग्रेस सरकाराकडच्यान सत्तेचो गैरवापर होत असलेल्या मुद्द्याचेर तसेच पक्षाच्या जबाबदाऱ्याबाबत चर्चा केली. या बैठकीत राज्य भाजप उपाध्यक्ष आणि माजी आमदार श्रीमती रुपाली संतोष नाईक हेमी उपस्थित आशिल्ले. यावेळार प्रत्येक बुथाचेर पक्षाची संघटनात्मक ताकद वाढवचे आणि आगामी निवडणुकाच्या निमित्तान संघटना अधिक सक्षम करण्याबाबत सविस्तर चर्चा केली. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामुग्री मिळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. जोरदार वारो आणि मुसळधार पावसामुळे एक मोठे झाड रस्त्याचेर कोसळलेल्यान वाहतूक पूर्णपणे ठप्प. कारवार. उत्तर कन्नड जिल्ह्यात यल्लापूर हळ्याळ मुख्य रस्त्याचेर काळीगिरी लागीं जोरदार वारो आणि मुसळधार पावसामुळे एक मोठे झाड रस्त्याचेर कोसळलेल्यान वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली. घटनेची खबर मिळताच रान विभागाचे कर्मचारी तात्काळ घटनास्थळाचेर दाखल जाऊन झाड हटवचे काम सुरू केले. रस्त्याच्या मध्यभागात झाड पडिल्यान यल्लापूर हळ्याळ मार्गावयली वाहतूक सुमार 1 ते 2 तास बंद रावली. झाड हटवचे काम पूर्ण झाल्यानंतर वाहतूक परत सुरू करण्यासाठी संबंधित अधिकाऱ्यान आवश्यक उपाययोजना हाती घेतली. स्वीप 2026 जनजागृती रॅलीक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याकडच्यान हिरवो कंदील. कारवार. मतदार यादीच्या विशेष संक्षिप्त पुनरीक्षण 2026 म्हणल्यार SIR अंतर्गत उत्तर कन्नड जिल्हा स्वीप समिती, जिल्हा प्रशासन आणि जिल्हा परिषद हेमगेल वतीन कारवारा हिंगा मतदार जनजागृती रॅलीचे आयोजन केले. शहरातल्या जिल्हा परिषद कार्यालयाच्या वाठारांतल्यान सुरू जाल्ल्या रॅलीक जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर दिलीश शेशी हेमी स्वीपचो झेंडो दाखोवन सुरुवात केली. या वेळार जिल्हाधिकारी के लक्ष्मीप्रिया हेमी रॅलीत सहभागी जावन नागरिकांक मतदार यादीत नाव समाविष्ट करचे, दुरुस्ती करचे तसेच मतदानाचे महत्त्व याविषयी जनजागृती केली. या जनजागृती रॅलीत जिल्हा परिषदेचे अधिकारी, कर्मचारी, वैद्यकीय, नर्सिंग तसेच वेगवेगळ्या महाविद्यालयातले शेकडो विद्यार्थी सहभागी झाले. ही रॅली पिकले रस्तो, MG रस्तो, सुभाष चौक आणि सविता सर्कल मार्गे शहरातल्या मुख्य रस्त्यावयल्यान काढली. रुक्मिणी ज्वेलर्स, सदाशिवगड, कारवार. सुंदर आणि आकर्षक दागिन्या खातीर विश्वासाचे नाव रुक्मिणी ज्वेलर्स. हिंगा भांगर, चांदी आणि डायमंडाचे वेगळे वेगळे प्रकाराचे दागिने मिळतात. लग्न, साखरपुडो, सण, उत्सव किंवा कसलो खास प्रसंग असो, प्रत्येक क्षण अधिक खास करच्याक हांगा उत्तम कलेक्शन उपलब्ध असा. पारंपरिक डिझायनासोबत आधुनिक आणि ट्रेंडिंग डिझायनाची मोठी निवड हांगा मिळता. आमगेली दुकानात दर्जेदार दागिने, योग्य दर आणि ग्राहकाक उत्तम सेवा ही आमगेली खासियत असा. अनुभवी कारागिरान काळजीपूर्वक तयार केलेले दागिने तुमगेले सौंदर्याक अजून उदळ करतात. ग्राहकाचो विश्वास राखून सर्वोत्तम गुणवत्ता दिवचे आमगेले ध्येय असा. आजच भेट दियात आणि तुमगेले आवडीचे सुंदर दागिने घेयात.
अधिक माहितीसाठी स्क्रीनाचे दिलेल्या नंबराचे संपर्क करा. रुक्मिणी ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता आणि सौंदर्याचे प्रतीक. भारतीय जनता पक्षाच्या कारवार ग्रामीण आणि शहर कार्यकारिणी बैठक भाजप कार्यालयात पार पडली. बैठकीची सुरुवात भारत मातेक पुष्पांजली अर्पण करून झाली. प्रास्ताविकात शहर मंडळाचे अध्यक्ष नागेश कुर्डेकर यांनी सांगले की SIR प्रक्रिया सुरू असून पक्षाचे कार्यकर्ते BLA सोबत वचून सक्रियपणे काम करते असतात. ही आमका आनंदाची बाब असा. VM हेगडे यांनी SIR फॉर्म बाबत सविस्तर माहिती दिली. मनोज भट हिमी प्रत्येक कार्यकर्त्यान आपली जबाबदारी प्रामाणिकपणे पार पाडची असे आवाहन केले. ग्रामीण मंडळाचे अध्यक्ष सुभाष गुणगी यांनी सांगले की SIR ही पक्ष संघटनेसाठी भक्कम पाया उभारची प्रक्रिया असा. कार्यकर्ते कसलीही अपेक्षा न दवरता निष्ठेन पक्षासाठी काम करते आशिल्ल्याचे त्यांनी नमूद केले. या वेळार व्यासपीठाचेर प्रकोष्ठाचे सुनील सोनी, ग्रामीण मंडळ सरचिटणीस उदय नाईक, सूरज सोनी, शहर सरचिटणीस देवीदास कंत्रीकर, अशोक गौडा उपस्थित आशिल्ले. तसेच वेगवेगळे मोर्चाचे पदाधिकारी, महाशक्ती केंद्र अध्यक्ष, शक्ती केंद्र प्रमुख आणि पक्षाचे वेगवेगळे जबाबदारी सांभाळचे कार्यकर्ते मोठ्या संख्येन उपस्थित आशिल्ले. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.